नमस्कार, स्वागत आहे आपल्या अन्नपूर्णा रेसिपीजवर। आज आपण छोल्याची भेळ बनवलेली उसळ आपण जी ठेल्यावर खातो अशी सुंदर चटपटीत घरगुती बनवलेली आपण भेळ खाणार आहोत। त्यासाठी आपण अशी सुंदर चटपटीत भेळ बनवली। याच्यात आपण आपल्याला पाहिजे तेवढ्या वस्तू टाकून हिला चविष्ट बनवू शकतो। ही भेळ बनवण्याची अगदी साधी सोपी आणि कमी वस्तूत आपण ही भेळ बनवलेली आहे। याच्यासाठी आपण जे छोले असतात, जाड छोले, छोले गावरानी वेगळे आणि हे जाड छोले वेगळे। हे जाड छोले 4 तास पाण्यात भिजवून ठेवले, तसे चांगले टम्म फुगून आलेले आहेत आणि त्यांना चांगले आता स्वच्छ धुवून कुकरमध्ये काढून घ्यायचे। भिजवल्यामुळे ते लवकर शिजतात आणि मग त्याच्यात आपण शिजायला पाणी टाकायचं। साधारणतः एक ग्लास आणि अर्धा ग्लास म्हणजे 1.5 ग्लास पाणी टाकलं, एक छोटासा चमचा भरून तेल टाकलं, त्याच्याने छोले चांगले मऊ शिजतात। आणि कुकरचं झाकण लावून घेतलं आणि गॅस असा फुल करून त्याच्यावर कुकर ठेवून घेतला आणि 2 शिट्ट्या काढून घेतल्या। जर 2 शिट्ट्यांमध्ये छोले शिजले नाही तर तुम्ही तिसरी शिट्टी घेऊ शकतात, पण 2 शिट्ट्यांमध्ये चांगले शिजून जातात आणि आपण मसाल्यात पुन्हा त्यांना वाफवतो म्हणून चांगले मऊन जातात। गॅसवर पॅन ठेवून त्याच्यात तेल टाकलं, तेल चांगलं गरम होऊ दिलं आणि त्याच्यात मग कढीपत्ता टाकला। कढीपत्ता असा बारीक चिरून टाकला म्हणजे तो खाताना आपण काढत नाही आणि कढीपत्ता केसांच्या आरोग्यासाठी खूप चांगला असतो। कडकडीत चांगली जिऱ्याची फोडणी दिली, मोहरीची फोडणी दिली, हळद टाकली। हळदीने कलरही छान येतो आणि आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदे आहेत। चिमूटभर हिंग टाकला, हिंगाने चांगलं पचन होतं, चवही छान येते। चटणी टाकली चवीप्रमाणे, मसाला टाकला आणि आपण त्याच्यात चांगली चव येण्यासाठी आपण त्याच्यात अजून धने पावडर टाकली। धने पावडरने पण खूप छान चव येते आणि चवीप्रमाणे मीठ टाकलं, लसूण टाकला बारीक खुडलेला आणि कांदा टाकला। हे आपण नंतर का टाकतोय लसूण आणि कांदा, कारण आपल्याला त्यांना जास्त म्हणजे जाळायचं नाही, असं अलगद असे कच्चे आणि थोडे पक्के असे करायचे। तिकडे आपले छोले शिजून झालेले आहेत। आता आपण बघू आपले छोले शिजले आहेत का। हे पा छोले चांगले मऊ शिजले, हे पा गरम आहे आता, चांगले मऊ शिजले। आता हा मसाला आपण चांगला परतून घेतलेला आहे आणि त्याच्यात ते छोले टाकून चांगले मसाल्यात चांगले परतून घ्यायचे। गॅस फुल ठेवायचा हे परतवीपर्यंत। असं सगळं मिश्रण चांगलं कालवून घ्यायचं। छोल्याची उसळ खूप पौष्टिक असते आणि खायलाही खूप छान लागते। आणि मग गॅस मंद करून मंद गॅसवर 10 मिनटं वाफवून घ्यायचं। मसाला पूर्ण शेवटपर्यंत छोल्यांमध्ये जातो आणि फार सुगंधही खूप छान येतो आहे। अशी चटपटीत आपली छोलेची उसळ तयार झाली। याच्यात आपण वेगवेगळे कांदा, टोमॅटो, वेगवेगळे सॅलड टाकून त्याला छान करू शकतो। अर्धा लिंबू पिळून घेतला, त्याच्याने खूप छान चटपटीत खट्टी मिठी चव येते। तुम्ही चाट मसालाही टाकू शकता, तुम्हाला वाटत असेल तर चिमूटभर साखरही टाकू शकतात। आपली आवड जशी असेल तसं आपण त्याच्यात साहित्य कमी जास्त करू शकतो। आता आपण याला एका डिशमध्ये सर्व करू। अशी सुंदर छोलेची चटपटीत भेळ आपली। त्याच्यावर आपण वरून आलू शेव टाकली आणि मुरमुऱ्याचा चिवडा, त्याच्यात भरपूर साहित्य टाकले, चाट मसाला, शेंगदाणे, असा हा मुरमुऱ्याचा चिवडा टाकला आणि अशी ही सुंदर भेळ आपली तयार झाली। मुलांना डब्यात पण आपण देऊ शकतो आणि सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा ही भेळ खूप छान आहे। पौष्टिक तर आहेच, पण आरोग्यासाठी सुद्धा त्याचे खूप फायदे आहेत। अशी चटपटीत भेळ तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्की करून बघा। तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून आभार। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर अन्नपूर्णा रेसिपीजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आमच्या नवनवीन येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील। थँक्यू आणि अगदी मनपूर्वक धन्यवाद।